सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। काँग्रेसला जागा दाखवून देऊया अशी टीका श्वेता कोरगावकर यांनी केली आहे। पाहूयात। या विरोधकांनी नारी शक्ती बिल हे महिलांना अधिक प्रतित्व देण्यासाठी होतं। विरोधक